संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 23 केंद्रांवर 12वी कोकण बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे। 8 तालुक्यातील 23 केंद्रांवर 9044 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झालेत। अतिशय कडक बंदोबस्त ही परीक्षा सुरू झाली आहे। यासाठी 7 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे। इंग्रजीचा पेपर होत असून मुलांनी कोणतीही भीती बाळगू नये यासाठी शिक्षक वर्गातून प्रबोधन करण्यात येत आहे। पेपर संपल्यानंतर 10 मिनिटांचा जादा वेळ दिला जाणार आहे। पाहुयात परीक्षा केंद्रावरचा कसा आहे माहोल। आणि सगळी उत्तीर्ण 100% निकाल लागू दे अशा प्रकारे तुम्ही काम केलेलं आहे। आता टेन्शन न घेता पेपर लिहायचा आहे। आज 12वीचा बोर्ड परीक्षा सुरू होते। त्यात आज पहिलाच पेपर इंग्रजीचा आहे। तर सगळ्या विद्यार्थ्यांना भीती वाटत असते की आजचा पेपर कसा असेल कसं असेल। तर विद्यार्थ्यांनी ती भीती बाळगू नये व त्या पेपराला सामोरे जावे एवढे सांगून मी सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना ऑल द बेस्ट। मी आता माणगाव केंद्रावर आहे आणि थोडी वाटते पण मी माझा कॉन्फिडन्स जाणार पेपर देणार साक्षीचा वाद। थोडीशी भीती आहे मुलांमध्ये आज पेपरला, कारण गेले 2 वर्ष कोविडमुळे त्यांचा जो गॅप झालेला आहे त्यामुळे, पण तरीसुद्धा पॅटर्नमधून ते गेलेले आहेत व्यवस्थित। गायडन्स त्यांना पूर्ण झालेला आहे, त्यामुळे आत्मविश्वासाने पेपर लिहितील, मेरिट टिकून राहील असा मला विश्वास वाटतो। मुलांचं स्पीड कमी झालेला होता अभ्यासाचा, तर ते पुन्हा गॅप भरून काढण्यासाठी त्यांना एक्स्ट्रा गायडन्स प्रॅक्टिस करून घेतली गेलेली आहे। रायटिंगची सुद्धा प्रॅक्टिस करून घेतली गेलेली आहे, त्यामुळे मुलं नक्की चांगला लिहितील असं मला वाटतं। वेळ वाढवून देणार नाही आहेत, पण आहे त्या वेळेतच करायचं आहे, पण टाईम मॅनेजमेंट परफेक्ट करून त्यांना कसं प्रेझेंटेशन करायचं आहे हे पूर्ण गाईड केलेलं आहे। यावर्षी प्रथमच इयत्ता 12वीची परीक्षा सुरू झाली। तत्पूर्वी बोर्डाने काही नियम ठरवलेले आहेत, काही शिक्षासूची ठरवलेली आहे। त्याचबरोबर यावर्षी 10:30 वाजता विद्यार्थ्यांना प्रवेश शाळेमध्ये मिळेल, त्यानंतर प्रवेश मिळणार नाही। त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा पार पाडाव्यात यासाठी काही शिक्षासूची ठरवलेली आहे। आणि या शिक्षासूचीचा यासाठीच वापर होत आहे की विद्यार्थ्यांनी गैरमार्ग करू नये, अभ्यास करावा हा यामागचा बोर्डाचा विषय आहे। आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी अगदी न घाबरता, कोणत्याही प्रकारचा दबाव मनावरती न ठेवता अगदी व्यवस्थित पेपर लिहायचे आहेत आणि कोणत्याही दबावाखाली न राहता अभ्यासही करायचा आहे। जरी वेगवेगळे नियम असले, 10:30 वाजता एंट्री असेल, काही ठिकाणी व्हिडिओ शूटिंग जे आहे ते बोर्डाने ॲक्सेस देऊन इंटरनेटच्या माध्यमातून व्हिडिओ शूटिंगचं सुरुवात केलेलं आहे। त्याचबरोबर पेपर जे आहे ते 11 वाजता अगोदर 10 मिनटं अगोदर जी सवलत होती ती आता नंतर 10 मिनटं जी आहेत ती वाढवून दिली आहे। उदाहरणार्थ 11 ते 2चा पेपर आहे तो 2 वाजून 10 मिनटांनी पेपर संपेल। अशा प्रकारच्या काही महत्त्वाचे बदल या ठिकाणी केलेले आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण 27 केंद्रामध्ये ही परीक्षा जी आहे ती पडत आहे आणि पार पडत असताना अतिशय आनंददायी वातावरणामध्ये विद्यार्थ्यांनी पेपर द्यायचे। आणि इयत्ता 12वीचे जे सगळे पेपर आहेत ते विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारची मनामध्ये भीती न बाळगता जी आहे ती परीक्षा जी आहे ती सुरळीत पार पाडायची आहे आणि सर्वांनी मिळून जो आहे तो परीक्षा जी आहे ती पार पाडण्यासाठी मदत करायची। धन्यवाद। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी
फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.